बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारी नगराध्यक्षांच्या माध्यमातून मग वेंगुर्ल्याचं मार्केट असो, मच्छी मार्केट असो किंवा ऑटो एटीएम, वॉटर एटीएम, ते गटारावर बसवलेली हे सगळे मुद्दे जे आहेत ते आमच्या समोर आहेतच. पण ज्या पद्धतीने मार्केटच्या नावावर वेंगुर्ल्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे भाजपाकडून, हा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर भाजपाच्या गुंडांनी वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये जो गुंडगिरीचा हैदोस घातलेला होता, त्याचा अनेकांना फटका पडलेला आहे. त्या भाजपाची गुंडगिरी म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन नारायण राणेंची गुंडगिरी ही आता कशी फोफावलेली आहे, भाजपाची गुंडगिरी कशी फोफावलेली आहे, त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही लढू. आणि वेंगुर्ल्याचं एक जे दैदिप्यमान असं जे नाव आहे, ते नाव पुन्हा एकदा उदयास आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण ती सबमरीन तर गेली, मला वाटतं गुजरातला, पूर्णपणे गुजरातला गेली. पण आता सुद्धा वेंगुर्ल्याचं वैभव पुन्हा एकदा टिकून ठेवायचं असेल तर आम्ही वेंगुर्लेकर, आमचं वेंगुर्ले आणि आम्ही वेंगुर्ल्यासाठी हे विश्वास घेऊन, हे घोषवाक्य घेऊन आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काम करणार आहोत.